जेवढी इथं बसलायत ना स्त्री पुरुष बाळ वृद्धान बसून या कीर्तनाच्या व्यासपीठावर प्रामुख्याने सांगते बसलेला प्रत्येक जण इथं मनोज जरांगे पाटील आहेत, कुठलाच भेदभाव नाहीये. हा मोठा हा छोटा हा तुम्ही प्रत्येक जण इथं त्याच व्यक्तिमत्वाने त्याच निष्ठेने त्याच श्रद्धेने आणि त्याच कष्टाने सगळ्या गोष्टी करताय. हे तेवढंच तुमचंच कर्तव्य नव्हे, तुम्ही ते कर्तव्य समजताय हे फार मोठा इतिहास आहे. कारण इतिहासाची सगळ्यात मोठी साक्ष आहे. एक पाऊल टाका हो, एक इतिहास बदलायची ताकद राहते फक्त एक. आज पुन्हा एकदा वाटतंय शिवराज्य आलंय, शिवकालीन राज्य आलंय. कारण जय मावळे स्वाभिमानी होऊन कुठल्याही प्रकारची आशा न ठेवता स्वराज्यासाठी लढले ना. पुन्हा एकदा तीच अवस्था आणि तीच परिस्थिती आहे की तुमच्यासारखे मावळे पुन्हा एकदा स्वराज्य निर्माण करण्यासाठी लढतात. या जगातले सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज कोणी माफ केलं जगद्गुरु? हे तुम्हाला आता सरकार पहिले तुकोबार आहे, दुसरे शिव छत्रपती शिवाजी महाराज. बाकी आपला विचार कुणीच केला नाही संतांनी यांनी सोडला तर. आपलं फक्त टाळूवरचं लोणीच खाल्लंय पण आम्हाला जाणीव नाही. आम्ही क्वाटरीसाठी आणि कोंबडीसाठी साहेब काय पोरांचं वय दादा मला सांगा ना की माझ्या वयाची पोर असोर. आता मी 22-23 वर्षाची पोरगी. अरे ज्यांच्यामध्ये ताकद एवढी आहे, विचार एवढे शुद्ध आहेत, एवढं डोकं आहे पण चुकीच्या ठिकाणी वापरतात. पोरं वाईट आहेत असं नाही बरं का. हा तोच महाराष्ट्र आहे जिथं मनोजांच्या पाठीमागे एवढा खळखळून उभा राहिला की सागरही कमी पडावा इतकी ताकद महाराष्ट्राची वाईट. ही तीच पोर आहे जी काहीतरी चांगलं असलं की पाठीशी उभी राहतात. पोरं वाईट आहेत असं नाही. हा तोच महाराष्ट्र आहे जिथं वरातीत नाचणारे पोरं आहेत ना त्याच महाराष्ट्रात कीर्तनात टाळ घेऊन वरणं सुद्धा पोरं आहेत. हाच महाराष्ट्र माझा. वाईट आहेत असं नाही. 2-4 नासके कांदे प्रत्येक टोपलीत असतातच. बापू एकच होतात, बदनाम सगळे होतात. कळलं त्यालाच कळलं. ते कळायला तुका म्हणे हे ते पाहिजे जातीचे, बाकी काही नाही. आमची अवस्था काय झालं माहितीये का, जे सत्यकर्म तुकोबाराय म्हणतात ना, जे नामदेवराय म्हणतात कल्पनेची वादा न हो कवणे, जे माऊली म्हणतात द्वैताची झाडणी गुरु विन तया काहीचे कीर्तन, म्हणजे आपल्याकडे योग याग विधी एनी नोही सिद्धी वायाची उपाधी धम्म धर्म न लगती सायास. अरे सुके येतो घरा. मग तुकोबाराय म्हणले ठाईच वय सोने, ज्ञानोबाराय म्हणले चहू वेदी जाण, अठराही पुराण. अरे हरी मुख्य म्हणा. मग माऊली म्हणले जयाचे आहिक धड नाही तयासी परित्र पुस्ती काही. अहिक जगण धड आपल्या मराठी व्याकरणामध्ये कमी पेक्षा कमीत कमीत कमी कमीला म्हणतात धड. वागायचं सोड, धड बोलत जा. धड वेगळं, धड वेगळं. धडांनो आपलं माणसांनो धड आहे बापर का. तर ती धड अरे वागणं सोडा, बोललं तरी याचं जगणं धड नाही. तुम्ही त्याला विचारताय मोक्ष कशा? नाही रे दादा, महान आत्मा यस्य सहा इति महात्मा हे शास्त्राची व्याख्या आहे. महात्माची व्याख्या कशी करणार? महान आत्मा यस्य सहा इति लावायची गरज नाही आहे. तसं ज्याचं हृदयच मोठ आहे जे देही उदास भक्त आईसे जाणार. पण हृदय एकट्यासाठी मोठ आहे का? अवघाची संसार सुखाचा. मी दैवाचा आहे का? आम्ही दैवाचे. मी कीर्तनकार आहे, स्वाभिमान आहे, अभिमान आहे का? माझ्यासारखं कीर्तनच कुणी करीत नाही हा अभिमान आहे. कळत जिथं मी पण आला तो अभिमान आहे, जिथं सर्वस्वासाठी आहे तो स्वाभिमान आहे. जर देशासाठी आहे, धर्मासाठी आहे, मातीसाठी आहे तर स्वाभिमान आहे. आणि काय रे दादा, काय रे पोरणो? अरे बहिणे पायाला हात लावते. गाव माझा, तालुका माझा, जिल्हा माझा, परंपरा माझी, संस्कृती माझी. माझ्या पूर्वजांनी देह सांडला, अरे माझ्या आईबापाने त्याग केला, मग इथं साम्राज्य सुद्धा माझंच असलं पाहिजे. या कर्तत्वाने जगलं पाहिजे. एवढं कर्तृत्व शरीरामध्ये असलं पाहिजे. अरे इथं गावातल्या पानाच्या टपरीपासून शहरातल्या सोन्याच्या दुकानापर्यंत सगळं आपलं पाहिजे. माझ म्हणलं तरी हरकत नाही. अरे लय हिनवलेलं लोकांनी आपल्याला, लय. अरे दुकानं त्यांची, घड्या घालाय आपली पोरं. विचार करत जा. आणि पोरांनो उद्यमे नाही सिद्धांती कार्यानी मनोरथ आहे, नाही सुप्त ससे हस्य प्रविशत्य मुख्य मृग आहे. नसल कळलं थांबा सांगते. धर्मशास्त्र सांगतं, न्यायशास्त्राचं वर्णन आहे. कष्ट न करता कुणाचाच बाप देत नाही, जगाचाही नाही. धर्म पाळायचा आहे तर न्याय पाळलाच पाहिजे. आणि न्याय हा आहे, जर मी कष्ट केल्याशिवाय मला जगाचा मालक देत नाही तर कष्ट केल्याशिवाय देणार, कष्ट केल्याने देणार हा माझा विश्वास आहे, हा न्याय. उद्यमेन ही सिद्धांती उद्योग, उद्यमेन म्हणजे उद्योग. बघा मूर्खासारखं वागतो आपण, भलत्यांची पुस्तकं वाचतो आपण,
जरा ज्ञानेश्वरी शास्त्रवेदांचा कितीतरी अभ्यास करत जा. या जीवनातली मोठ्यातली मोठी टेक्नॉलॉजी या विश्वातली या सध्याच्या 2023 जे चालू आहे ह्यातली सगळ्यात मोठ्यातली मोठी टेक्नॉलॉजी मग चंद्रयानापासून घरातल्या मिक्सर पर्यंत या सगळ्याचा उच्चार तुम्हाला वेदान आणि शास्त्रामध्ये दिसेल याला हिंदू धर्म म्हणायचा आहे. 90% विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी मायबाप. अरे कशाला लांब जाता हा प्रकाश या बल्बचा शोध 100 सव्वाशे वर्षापूर्वी सायंटिस्ट ने लावला. मूर्ख आहेत आपण. 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरी मला सांगतात इसवी सन पूर्व लक्षात येत आहे 750 वर्षापूर्वीची ज्ञानेश्वरी ज्यात माऊली वर्णन करतात उदकाची नियावेशी प्रगटले ते झलकलकीत दिसे तया विजो माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते हे आपल्या ज्ञानवरांनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरी मध्ये सांगितलेला विज्ञान म्हणायचं आहे आणि याला वारकरी संप्रदाय म्हणायचा आहे. लोकांना ज्याला काही येत नाही ते कीर्तन करतात. अरे वा तुमचं कसं झालंय, तुमचं आंगऱ्यावर विश्वास आहे पण बुकेवर नाही, भामट्यांवर आहे पण संतांवर नाही. मेंटॅलिटी रे, ते तुमच्याकडं ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्याच देवाला गर्दी जास्त आहे. खरंय खोटंय आणि मग प्रचार करायला आपण कमी नाही पडलं पाहिजे. मराठी भाषेत बोलू का, आपल्या बापाला बाप म्हणलं तरच लोक खानदानिक म्हणत असतात. कळलं त्यालाच कळलं काय हेच ना. ज्ञानोबाय म्हणले ह्याचं मूळच प्रबळ नाहीये. ज्याचं मूळच प्रबळ नाही कारण ज्ञानी त्याला म्हणावं. न्यायशास्त्रामध्ये सांगतात आत्मा हा निर्गुण निराकार, आत्म्याला कुठलं स्वरूप नाही. आत्मा मरत ते शरीर, पण या आत्म्याचं स्वरूप कुणाला मानलंय तर ते ज्ञानाला मानलं. कुणाला? ज्ञानाला. पण ज्ञान आत्म्याच्या अधीन नाहीये. आत्मा यायच्या आधी ज्ञान येत. इट इज सायन्स जनरेटिक जनरेशन. सायंटिफिकली याला जनरेटिक जनरेशन म्हणतात. कसं? साध्या भाषेत सांगते. परवा दिवशी मी डॉक्टर कडे गेले. डॉक्टरला म्हणले काय समोर डॉक्टर साहेब लय भूक लागते, लय चेक केली ती काय झाली. डॉक्टर म्हणले शुगर झाली. म्हणलं मूर्खच काय, अरे मला गोड खात नाही मी, गोड मला आवडत नाही मी, गोड कधी झाली नाही. काळजी करू नका, विनोद आहे. उद्यापासून गोड द्यायचा नाव तसं नाही माझ्या बाप. विनोद आहे. म्हणलं अरे मी गोड खात नाही, मला गोड आवडत नाही, शुगर होणं शक्य नाही. काही माणसं असतात गोड खात नाहीत तरी शुगर, गोड आवडत नाही तरी शुगर. मी म्हटलं अरे खात नाही मी गोड, आवडत नाही. कस काय झाली तुझ्या मशनी खोटे, तू खोटे, तुझी डिग्री खोटी. तर म्हणलं ताई तसलं बोलवला का, झाली. म्हणलं नाही झाली. तो म्हणलं झाली. म्हणलं नाही झाली. तो म्हणलं झाली. म्हणलं कस काय झाली, ती म्हणलं तुझ्या बापाला होती म्हणून तुला झाली. बरोबर जनरेटिक तसंच आहे. इथे आदिनाथ गुरु सकळ मच्छिंद्र तयाचा मच्छिंद्राने बोध गोरक्ष बळाला गहिनी प्रसादे ज्ञान देवा सार चो जविले ज्ञान देवी रक्षिला नामदेव रायांचा अवतार तुकुबर आहे. कळत हे मूळ ज्याला कळलं नाही ना, मग सर्व सुकृताचे फळ मी मूळ आहे जाई नदी माये. आणि विचार करा जर ज्ञानियांचं ज्ञानी विश्व माऊली पंढरीच्या वारीचं महात्म्य सांगतात तर काय भाग्यवान आहेत आपण. कौतुक करणार कोण आहे याचा विचार करत जा. जर तुकोबरायांसारखे महंत, तुकोबराय म्हणजे साधने बर का. तुकोबराय म्हणजे ज्या मातीहून चलतात ती माती विठ्ठल विठ्ठल म्हणते. ज्या दगडाला हात लावतो तो दगड पांडुरंग होतो. ज्या माणसाकडे बघतात तो माणूस विठ्ठलमय होतो. तुकोबराय कीर्तन करायला लागले पुणे जिल्ह्यात नायगाव मध्ये मिलेला पोरगा उठून उभा राहतो एवढं सामर्थ्य तुकोबरायांना. अरे हे काय येऊन बसले. तुकोबराय म्हणजे त्रैलोक्याचा नाथ, अखिलकोट ब्रह्मांड चालक ज्यांच्या चरणावर मस्तक ठेवतो त्यांना तुकोबराय म्हणायचं. काल गुलाम सलाम करी, काल गुलाम सलाम करी, काल गुलाम सलाम करी, काल गुलाम सलाम करी. त्यांच्यापेक्षा भंगार तुमचं तुम्हाला का आणावं लागतंय का, आम्ही आणावं
लागते नाही ऊक तो दी तुझं सोयाबीन फुरपी दे मुकादम आहे मी काय बोलताल का त्यांच्यापेक्षा वाईट तुम्ही सुपारी किती घ्याता बरं देऊन देऊन द्याचाल किती आणि माझ्या आईच्या दारात सोन्याचं झाड आहे विचार करा घरात किती असेल जय जय द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी आईसे बळ आणि पैशाचं काय घेऊन बसले विपदो विपदो नेव संपदोर्ज संपदा विपदा विस्मरण विष्णू संपन्न नारायण स्मृती विपत्ती म्हणजे विपत्ती नाही संपत्ती म्हणजे संपत्ती नाही भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती भगवंताला मनात साठवणं ही खरी संपत्ती ज्याला जपता आली तो श्रीमंत सर्वांचे हे महाधन जोडी देवाचे लोक म्हणतात काय देतं देवाचं नाव तुकोबाराय म्हणले गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे अजून काय देव देवाच्या नावाने आणि एवढी ताकद दिली भगवंताच्या नावाने की गाढवाचं घोडं तुमच्या डोळ्याने खत करू शकतो लोक म्हणले बघा तोंडाला येतात ऐकतो म्हणून काही बोलायच नाही महाराज का होत आहे गाढवाचं घोडं होत असत का अंतरवालीचं मायबा गाढवाचं घोडं होत का होत का बोलायचं रे बोलायचं वाटलं तर कीर्तन झाल्यावर माझ्या पाकिटात थोडं थोडं देते रे तुम्हाला पण बोला पण मला पाकिट नाही याची पण काळजी करा मला वीज फुकट आहे त्यामुळे तुमचं अवघड आहे आज माय बाबा बोलत जा धर्मासाठी तरी बोलत जा गाढवाचं घोडं होत का होत का माय होत का ग तुम्ही तर बोला ग पार्टीचे आहे ग माझ्या बोलायचं तुम्ही बोलत नाही असं नाही ग माय अगं तुम्ही भांडा लागले अख्ख्या गावाला कळतो कोणाची सून भांडती ग माय आणि माय तुमच्याच कष्टामुळे आणि तुमच्याच निष्ठेमुळे आज अख्खं महाराष्ट्र पेटून उठलाय रे एवढी ताकद आहे ग माय तुमचं हे साधे ग माय तुम्ही ह्युमनिझम आयडियल मॅनेजर सगळ्या आतमध्ये व्यवस्थापक स्त्री आहे उगच आमच्याकडे म्हणत नाही येत नारीस तू पूजनते म्हणते तत्र देवता जिथं स्त्रीचा सन्मान आहे तिथं भगवंताचा वास आहे लय ताकद आहे माय तुमच्या स्वतःला अंडरस्टँड करत जाऊ नका कधी कमी समजत जाऊ नका अगं लय श्रीमंत आहे आपण लय आपण इतके गोड आहे इतके गोड आहे आपलं तोंड सोडलं तर आपण लय गोड आहे माय आपल्यासारखं गोडवाच कशात नाही माय बाबा बरं का बोलत जा माय बोलत जा गाढवाचं गोड गाढवाचं गोड होत का माय नाही होत माय दादा होत का नाही होत का असं नाही नाही म्हणू नका दादा तुका बरं खोटं बोलणार नाही असं म्हणू नका तुम्हाला गाढवाचं गोड बघायचं का समोर आहे बघा कळलं त्यालाच कळलं माय अरे आम्ही गाढवच आहेत रे ज्ञानाने आम्ही गाढवच आहे संतांच्या कृपेने गोडे झालोत ताकद अशी काही नाहीये रे आमच्या खरंच काही नाही तुकोबाराय म्हणतात कुणवी याच्या कुणी जन्मलो जगदीशा संस्कृत भाषा आम्हा कैसी तर आम्ही काय आमच्या तोंडात ना संस्कृत आणि गोव्या उच्चाराव्या तुकोबाराय म्हणतात कुणव्याच्या कुळात जन्मलेला साधा पोरगाय मी भगवंत आहे माझ्याच्याने संस्कृत जमणार नाही मग जमलं नाही का अवंग तुकोबारायांचे संस्कृत मध्ये आहेत श्रीअनंदा मधुसूदन पद्मनाभा नारायण जगत व्यापका जनार्दन आनंद घडा विनाश आणि विचारलं हे तुमचं तुम्ही चुकताय तुका म्हणी मज बोलविता देव आपुलिया बळे नाही मी बोलत सका कृपावंत वाचा त्याची साळुंकी मंजुळ बोलत असे शिकविता धनी म्हणजे हे चाललंय त्याच कारण आहे मी राप की कृपा सेबे काम होत वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे तुका म्हणे सत्य कर्मा भावे तुम्ही निस्त्य साह्य वा निर्वाणी गोविंद
जगत मालक नाव करतो रे नावाचं काय घेऊन बसला नाही लांब जाऊ नका माझ्याकडे बघत होता अरे 22-23 वर्षाची पोरगी मी खरं सांगा एका पायावर भरून तपश्चर्या केली असेल काय वनाच नाहीच की रे दादा लय उपास तपास तो तिकडे जाऊ नका खाती मी लागत नाही माझ्या अंगाला.